लोणावळ्यात चिक्की खाऊचा वॉटर स्पॉट मध्ये जाऊचा हृदय साला निकेत बोल ना तू मका हाय किती खाल्लंस? अगो आज 14 तारीख व्हॅलेंटाईन डे मना आणलंय जोडा नंबर 1 लोणावळ्यात चिक्की खायचा वॉटर स्पॉट मध्ये जायचा गो काला माका हाय किती खाल्लंस? अरे आज व्हॅलेंटाईन डे प्रेमाचा दिवस मनान आणलंय आणि या असा जोडा नंबर 2 व्हॅलेंटाईन म्हणान छान हा जागा आणि दुनियेच्या कटकटीपासून लांब आपण दोघं जान आपण दोघं तू ना फिल्मी असस मग चल इंटरवल घेऊया इंटरव्हल अरे म्हणजे काहीतरी जाऊन बसूया अगो आता काय गो मी खूप विचारपूर्वक तुका हो म्हटलंय तुझ्या आयुष्यात माझ्याशिवाय दुसरा कोण नाही आहे ना तू ना खूप साधू असस नको ते शंका तू माझं पहिलं आणि शेवटचा प्रेम असस चल चल देवा रामेश्वर हा इल्यावर गावच्या साड्यावर इल्यावर का वाटतं ना कप मेल्या तुझं आपला काहीतरीच असता बघलस ही जागा पण लोक सोडून नाही हत अरे असतेच रे कोणीतरी आपल्यासारखेच दोघं दुनियेच्या नजरेतून दूर इलेली ती ना खरंच फिल्मी असस चल बस चल हा सोयीन बस गो माका सांग तू हे पहिल्यांदा दिलंस ना की अगोदर कोणा वांगडा इल्लस अरे तुका किती वेळा सांगू की मी हे पहिल्यांदाच लिहिलेलंय हा सेम पिंच मेघा परेश तू ही लोक पळाली किती बहुतेक ही लोक दुसऱ्यांदा लिहिलेली माका हे साधू वाटलो होतो साधेच लोक पक्की शोधी असतात बघलाच गावाल्यांनो दिसता तसा नसता मनान जग फसता